आंबेडकर जयंती निमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद, अनेक राजकीय सामाजिक मंडळींनी लावली उपस्थिती. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद लाभला. यावेळी अनेक राजकीय सामाजिक मंडळींनी उपस्थिती लावत या सेवाभावी उपक्रमाचे कौतुक केले. ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शन सांगली व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने सदरचे भव्य रक्तदान शिबिर पार पडले. खासदार संजय काका पाटील, शेखर इनामदार, कृतिराज बाबा पाटील, नगरसेविका स्वातीताई शिंदे, स्नेहल सावंत, सुरेश दुधगावकर आदींनी भेट देऊन आयोजकांचे आभार मानले. प्रदेशाध्यक्ष प्रशांत राजपूत, जिल्हा अध्यक्ष राजू जाधव, जिल्हा उपाध्यक्ष अमितदादा भोसले, युवा अध्यक्ष कुबेरांना, संघटक सतीश पन्हाळकर, सौ माधुरी वसगडेकर, संपर्क प्रमुख संगीता जाधव, कुपवाड अध्यक्ष ललिता मासाळ, रेशमा सूर्यवंशी आदींनी भव्य रक्तदान शिबिराचे नेटके नियोजन केले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फॉर असोसिएशन निमित्त आज सांगली जिल्ह्यामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यामध्ये महिला व पुरुष यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. याचं आयोजन ह्युमन राईट्स असोसिएशनचे अध्यक्ष राजू जाधव, तसेच उपाध्यक्ष अमितभाऊ भोसले, युवा अध्यक्ष कुबेर मेहत्रे यांनी केले होते. यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.